नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण अतिशय सुमधुर अशी गाजराची खीर कशी करायची ते बघणार आहोत। तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग या मस्त रेसिपीला सुरुवात करूयात। तर सर्वात आधी इथे एका पॅनमध्ये मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि तुपावर आपण एक 2 चमचे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत। ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत आणि त्याच्यावर मी 1 वाटी किसलेलं गाजर टाकलेलं आहे आणि गाजर आपल्याला एक 2 मिनिटे अगदी मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे। तर इथे मी 2 मिनिटे एकसारखं परतून घेतल्यानंतर 1 वाटी दूध याच्यामध्ये टाकते। तर एकूण आपल्याला 2 वाटी दूध लागणार आहे, त्यापैकी 1 वाटी दूध इथे मी वापरलेलं आहे। तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे। तर 1 वाटी गाजराचा जो किस घेतला होता मी, त्याच्यासाठी मी इथे अर्धी वाटी साखर वापरते। तर तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर अजून थोडंसं तुम्ही प्रमाण साखरेचं वाढवू शकता आणि हे सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊयात। तर हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण देऊन छान शिजवून घ्यायची आहे खीर। म्हणजे गाजर जे आहे अतिशय सॉफ्ट असं झालं पाहिजे। तर एक 5 मिनिट आपण हे शिजवून घेऊया। तर तोपर्यंत इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर टाकते आणि 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे। तर हे दोन्ही आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे तुमच्याकडे मिल्क पावडर जर नसेल किंवा तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही इथे घरची दुधाची साय जी असते ती 2 ते 3 चमचे डायरेक्ट खिरीमध्ये वापरू शकता आणि कस्टर्ड पावडर जर नसेल तर तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर 1 चमचाभर दुधामध्ये मिक्स करून टाकू शकता। तर याच्यामुळे काय होतं, दुधाची पावडर किंवा साय जी आपण वापरतो तर त्याच्यामुळे खिरीला छान रिचनेस येतो आणि कस्टर्ड किंवा कॉर्नफ्लॉवर वापरल्यामुळे छान दाटसर अशी खीर होते। तर इथे मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून मी घेतलेली आहे आणि इकडे 5 मिनिटानंतर आपली खीरसुद्धा चेक करूयात। तर झाकण काढते मी आणि थोडंसं आपण हे मिक्स करून घेऊया। तर ही खीर आपली छान शिजलेली आहे, गाजर अतिशय सॉफ्ट झालेलं आहे। तर आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण पावडर मिक्स केलेलं दूध होतं, कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर ते टाकूयात आणि हे छान मिक्स करून घेऊयात। तर हे मिश्रण जे आहे आपण नंतर टाकण्याचं कारण म्हणजे कस्टर्ड पावडरमुळे खिरीला पटकन दाटसरपणा येतो। जर सुरुवातीला आपण टाकलं असतं तर खीर लगेचच दाटसर झाली असती आणि व्यवस्थित शिजली गेली नसती, म्हणून आपण गाजर सॉफ्ट झाल्यानंतर हे टाकलेलं आहे। तर खीर आता बघू शकता छान दाटसर झालेली आहे। आता याच्यामध्ये आपण वेलदोड्याची पूड टाकूया आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 वाटी आपल्याला दूध लागणार आहे, तर राहिलेलं अर्धी वाटी दूध आपल्याला आता टाकायचं आहे। तर तुम्हाला जर इतपत दाटसर खीर हवी असेल तर तुम्ही दूध ते राहिलेलं नाही टाकला तरी चालेल। तुम्हाला अजून थोडीशी पातळ हवी असेल तर राहिलेलं दूध तुम्ही टाकू शकता। तर हे सुद्धा दूध मी टाकलेलं आहे। एकूण आपल्याला 2 वाटी दूध लागलेलं आहे आणि हे आपण परत एकदा छान मिक्स करून घेऊयात। तर इथे दूध तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत दाटसर किंवा पातळ हवं त्यानुसार। तर आता आपल्याला परत एकदा ही खीर अगदी एक 2 मिनिटे शिजवून घ्यायची आहे। तर अगदी मंद गॅसवर मी ही खीर परत एकदा 2 मिनिटे शिजवून घेतलेली आहे। मस्त असा सुगंध दरवळत आहे। तर परत एकदा आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे। मी गॅस बंद करते आणि ही खीर जी आहे काढून घेते। तर ही खूप चविष्ट सुमधुर अशी खीर आपली तयार झालेली आहे। अतिशय झटपट होते आणि खायला खूपच चविष्ट लागते। तर ही खीर तुम्ही जरूर बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये कळवा। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद।